आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबिटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। मध्य रेल्वे मार्गावरील दिवा स्थानकात रविवारी सकाळी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांच्या संतापाचा उद्रेक पाहायला मिळाला। या संतप्त प्रवाशांनी रेल्वे ट्रॅकवर उतरत मध्य रेल्वेची संपूर्ण वाहतूक रोखून धरली होती। सकाळची दिवा सावंतवाडी पॅसेंजर ट्रेन अनेक तास उलटून स्थानकात आली नव्हती। हे प्रवासी का संतापलेत, का करण्यात आला रेल्वे रोको, ऐकूयात प्रवाशांकडूनच। हम लोग 11099 की गाड़ी के बारे में बात कर रहे हैं। हमें बताया गया था कि गाड़ी 4 बजे सुबह जाएगी। 4 बजे के बाद हमें कोई इन्फॉर्मेशन नहीं दिया गया कि क्यों डिलेड है। बाद में 7 बजे हमें बताया गया कि ये गाड़ी जो है पनवेल में ही टर्मिनेट हो गई है, जो आने वाली थी, और जो जाने वाली है वो पनवेल से मिलेगी। उसके बाद हमें टाइम भी नहीं बताया गया। टाइम में बाद में जाके बताया गया कि 11 बजे जाएगी। उसके चक्कर में काफी लोग, कम से कम और कुछ नहीं तो यहाँ मेरे पीछे 750 लोग हैं जो वहां से टैक्सीज करके यहाँ तक आए। कुछ बच्चे भी हैं, बुजुर्ग भी हैं, छोटे छोटे बच्चे हैं, और ये वो लोग हैं जिनको गोवा जाना था हर हालत में। मुझे एक फ्यूनरल में जाना है और मुझे आज दोपहर को वहां पहुंचना था। मैं आपको ये बता रहा हूं कि हम लोग चाहते हैं कि कोई ऑल्टरनेटिव वे निकाला जाए जिसमें हम लोगों को वहां पहुंचाया जाए। कैसी दूसरी ट्रेन दी जाए, कैसी दी जाए, हमें ये चाहिए प्लीज। और वंदे भारत को अगर वो 5:30 बजे रात को इतनी देर जा सकती है तो हमारी गाड़ी क्यों कैंसिल की जा रही है? टैक्सी वाले ने हमसे 1500 रुपए लिए, सिर्फ 40 किलोमीटर 2,000 लिया हम लोग का। किसी के 2,000। आम्ही रात्री 11:30ला आमची 1:45ची टिळकनगर करमाळी गाडी होती। त्या गाडीला आम्ही लोक लोक सगळे आल्यावरती समोर इंडिकेटर लावला, इंडिकेटरला 4चा टायमिंग दाखवला। बाकी ते काही बोलत नाहीये, उशिराने लागणार येते म्हणून सांगतायत। हा ठीक आहे, 4 नंतर 3 ते 4 तासांनी त्यांनी 7चा टायमिंग लावला, म्हणजे 4 नंतर लावला, 4:30ला 7चा टायमिंग लावला। 7 वाजून गेले, 8 वाजले आणि 8:45ला अचानक जाहीर करतात की टिळकनगर करमाळी रद्द होत आहे। तिकडून येणारी म्हणजे करमाळीवरून येणारी पनवेलला रद्द केली आहे आणि इकडून जाणारी पनवेलवरून सुटेल, पण टायमिंग किती वाजता सुटेल वगैरे काही एक नाही। मग आम्ही स्वतः काही लोक जाऊन स्टेशन मास्टरांना विचारलं की गाडी किती वाजेपर्यंत सुटेल, तर ते काय आम्हाला कन्फर्म माहिती नाही, तुम्ही 11 वाजेपर्यंत पनवेलला पोहोचा। ही घटना नेमकी मॅडम कधीची आहे, किती तारखेची आहे, काय सांगता? आजची म्हणजे रात्रीचा 1:45चा टायमिंग गाडीचा। हा, आणि आता आम्ही सकाळी आम्हाला 8:45ला त्यांनी जाहीर केलं। आजची रात्रीची म्हणजे आज वार रविवार आहे, शनिवारी रात्रीची घटना आहे की कसं काय? शनिवारी रात्री गाडीचा टायमिंग शनिवारी रात्री 1:45चा। आणि सकाळी त्यांनी आम्हाला 8:45ला अचानक सांगितलं इथून जाणारी करमाळी टिळकनगर करमाळी पनवेल वरून सुटेल। किती वाजता सुटेल ते आम्हाला माहिती नाही, तुम्ही 11 वाजेपर्यंत पोहोचा। ठीक आहे, आम्ही बाहेर आलो, तिथूनच टिळकनगर लोकल स्टेशनला गेलो। तिथं कळालं मेगा ब्लॉक आहे, बेलापूर पर्यंत गाडी जाईल। मग आम्ही कुर्ल्यावरून लोक सगळी टॅक्सीने वगैरे 2-2 हजार रुपये देऊन पनवेलला आलो, कारण ट्रॅफिक आहे, 1-1.5 तास जाईल। इथं आलो तर इथं सांगतात गाडी तुमची कॅन्सल केली आहे। कॅन्सल केली, सुतारी गाडी म्हणतायत मध्येच अडकवलेली आहे, रात्री सुटलेली 12 वाजता। त्या गाडीमध्ये लहान लहान बाळं आहेत 6-6 महिन्याची। मग आमचं म्हणणं एवढंच आहे की रात्री 1:45ची गाडी आमची, 12ची सुतारी गाडी, 11:30ची कोकण कन्या गाडी, जर इथं त्यावेळी लाईन एक सुरू होती तर तुम्ही सोडू शकलात नाही। मग सकाळी 5:30ची तुम्ही वंदे भारत आणि हे म्हणतात आम्ही गरीब रथ सावंतवाडी सोडली, दादर सावंतवाडी, ह्या गाड्या कशा काय लावू शकतात पहाटे 2?
मग आमच्या रात्रीच्या गाड्या जर तू एक लाईन तुमची चालू होती तर त्या आमच्या गाड्या तुम्ही का नाही सोडू शकला? म्हणजे आमच्या आता प्रवासात आणि आता आम्हाला इथं सांगायला लागले का आम्ही काही सांगू शकत नाही, आम्हाला माहिती नाही, आम्ही विचारतो वरती आणि तुम्हाला एक 3-4 घंट्याने काही लोक आता बघा ती व्हिडिओमध्ये जे बोलत होती त्यांना गोव्याला आज दुपारपर्यंत 1 वाजेपर्यंत पोहोचायचं होतं. ही रात्री गोव्याला कधी पोहोचली आणि 4 तासाने गाडी अरेंज केली तर मग आत्ताच शेवटी आम्ही त्याने तुम्हाला आम्हाला धमकी द्यायला लागले, आम्ही पोलिसांना बोलवतो, असं करतो तसं करतो. बोलवा म्हटलं तुम्ही पोलिसांना आणि मंत्र्यांना बोलवा कोणाला ते. म्हणजे तुम्ही जर वंदे भारत सोडू शकताय 5:30ला मग रात्रीच्या आमच्या गाड्या काय तुम्ही सोडू शकत नाही तुमची चालू होती तर बरोबर ना? म्हणजे त्या हायफाय गाडीला तुम्ही पहिलं प्राधान्य दिलं आणि ह्या बाकी लोक रात्रीपासून जे ताटकळत आहे त्या तुम्ही रद्द करताय, कॅन्सल करताय गाड्या तुम्ही. मग आम्ही आता त्यांना सांगितलं तुम्ही आम्हाला आता 1 तासामध्ये दुसरी गाडी अरेंज करून द्या. तर नाही आम्हाला आता गाडी हे नाही. आता इथं गाडीच सगळ्या गाडीची लोक जमा झाली आहेत. कोकण कन्याची आली आहेत काही लोक, काही तुतारीची आली आहेत, मडगाव रात्री 1:45ची सगळीच आम्ही लोक आहोत. मग आता बुकिंग आहे स्लीपरचं, आमचं एसटीचं बुकिंग आहे. मग ही लोक आता प्रत्येक जण म्हणाली एसपोर मधला माझा पण 32 आहे, आपण 32 आहे. मग तुम्ही सांगताय नाही तुम्ही हे आम्हाला सांगतायत कर्मचारी आणि पोलीस नाही ते तुम्ही तुमचं समजून घ्यायचं आणि तुम्ही असं कसं पैसे आम्ही दिले आहेत ना तुम्हाला. बरोबर पैसे आम्ही तुम्हाला दिले आहेत ना. मग तुम्ही वंदे भारत थांबवायची होती ना. कारण 2 दिवसापूर्वीच्या न्यूज पेपर रत्नागिरी टाइम्सला बातमी आहे वंदे भारतला कोकणमध्ये प्रतिसाद नाही म्हणून. ठीक आहे मॅडम, ओके. तुम्ही धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. आपलं नाव कसं मॅडम? आपलं नाव कसं मॅडम? तन्वी पवार. आता त्यांनी मग आपल्याकडून आता आलेली कोकण कन्या ती मग इथं थांबवलं आणि पनवेलला आणि ती तुम्हाला 1 तासात साफ करून आम्ही सोडतो म्हणून सांगितलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.